हे तुम्हाला दिसतं दादा सॉरी फ्रेंड्स, पण ऑलरेडी काय माहिती काय बाथरूम आहे आतमध्ये. हे सगळं आम्हीच तयार केलेलं आहे. डिझाईन खूप छान अशी डिझाईन आहे. आणि ऑलरेडी गेस्ट रूम आहे आणि बाथरूम पण आहे. खूप म्हणजे खूपच बघायसारखं इथं आलं असतं, लक्षात येईल. चला आता वरती जाऊ आपण. असलं भारी गार्डन आहे ना, तुमच्या लक्षातच येईल ते. इथलं कसलाही कार्यक्रम होते एकदम, पार्टी, बर्थडे. आणि सगळं आमच्या युवराजबाई शहा यांची मेन चेअरमन आहेत, तर त्यांची ही कल्पना आहे, खूप चांगली आहे. हे आमचं काम असतं. हे बघा, टायलिंगचं आमचं काम असतं. हे पूर्ण गार्डन आम्हीच तयार केलेलं आहे. बघू शकतो कसलं भारी गार्डन आहे ते. तुम्ही भेट जर दिली का तर रेलमध्ये तुम्हाला गार्डन समजा कसलं भारी आहे. सगळं ही जी डिझाईन आहे ना, टाकाऊ वस्तूमधून आहे, अशी नवीन वस्तू नाही आहे. कसली भारी डिझाईन आहे. हे आपण नाही केलेली, हे आमच्या सरांची आहे सगळी. वरती जसं आपण जातो ना आता डोंगरावर, तिथून जाऊले आपण, तेवढं बघायसारखं आहे आणि खूप चांगलंच आहे. खूप एकदम भारी. मग तुम्हाला आलं की असं मन प्रसन्न व्हायला पाहिजे एकदम. नक्कीच सगळ्यांनी भेट द्या. आणि कुठं आहे तर नक्कीच तुम्हाला मी सांगेल. असं कोणाला अलॉट नाही इथं, तर मी आहेच नक्कीच. मी असल्याच्या नंतर तुम्हाला कोणी अडवलं नाही, तर हॉस्टेलमध्ये आपलंच आहे. तुम्ही म्हणताल गार्डन, हे गार्डन नाही आहे, हॉस्टेल आहे, महावीर जैन विद्यालय. एवढं भारी बनवलेलं आहे ते. तर चला आपण आतमध्ये जाऊ. मंदिराच्या आतमध्ये तर सॉरी बॅक साईडला आहे, त्याच्यापेक्षा भारी तुम्हाला भेटेल बघायला. हे आमचं काम खालचं फ्लोरिंगचं आमचं काम असतं. तुम्ही बघू शकता कसलं भारी बघायसारखं इथं. असली भारी डिझाईन ना, आमचे मित्रच कलाकार आहेत, ते खूप भारी डिझाईन करतात ते. नक्कीच तुम्ही जवळ कोणी असले पुण्याच्या साईडला तर नक्कीच महावीर जैन विद्यालयाला भेट देऊ शकता तुम्ही. खूप म्हणजे खूप बघायसारखं आहे. जेवढं दाखवलं तेवढं कमीच आहे तुम्हाला.
तर बघा आता हे डोंगर दिसतो तुम्हाला दाखवतो मी. हा डोंगर आहे. हा डोंगराला कोरून केलेली डिझाईन आहे. हे बघा डोंगर आहे तो पूर्ण डोंगराला कोरून केलेलं आहे बघा. कसली भारी कला आहे बघा. नक्कीच तुम्ही बघू शकता. आतमध्ये पण खूप बघायसारखं आहे. तर आपल्या दिवशी वेळ कमी आहे. तर बाय. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू आपण. थँक्यू.